कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. विरोधकांकडून खोटे आरोप केले जात आहेत. माझा व या महामार्गाच्या ठेकेदाराचा धुरान्वये संबंध नाही. जर तो असल्यास सिद्ध झाल्यास मी राजीनामा देईन, असं आमदार वैभव नाईक यांनी सांगितलं आहे. पाहूयात. महाविकास आघाडी यांच्या वतीने गगनबावडा तरळे महामार्गाच्या दुरावस्थेबाबत लक्ष वेधण्यासाठी राज्य सरकारचं ही पदयात्रा काढलेली आणि या पदयात्रेत शिवसेना ठाकरे गटाचे आमदार वैभवजी नाईक साहेब या पदयात्रेत सहभागी झाले. नाईक साहेब, काय सांगाल? ही पदयात्रेत तुम्ही सहभागी झालात. यापूर्वी देखील आपण या रस्त्यासंदर्भात गणेश चतुर्थीपूर्वी अधिकाऱ्यांसोबत आला होतात, रास्ता रोको देखील केलेलं होतं. आता स्वतः पुन्हा परत पदयात्रेत सहभागी झालात. काय सांगाल याबाबत? खरं तर गगनबावडा रस्ता हा पर्यटनाच्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने आणि व्यापारी दृष्टीने असा महत्त्वाचा रस्ता सिंधुदुर्ग जिल्हा आणि कोल्हापूर जिल्ह्याला जोडणार आहे. ह्या रस्त्याला खरं तर गेल्या 1-1.5 वर्षापूर्वी हा रस्ता 2 वर्षापूर्वी महाविकास आघाडी सरकार होतं तेव्हा हा रस्ता मंजूर झाला आणि वर्षभरानंतर वर्षभरापूर्वी या रस्त्याचं टेंडर निघालं. टेंडर निघाल्यानंतर गेल्या मार्च अधिवेशनामध्ये सुद्धा मी या ठिकाणी प्रश्न विचारला होता विधानसभेमध्ये आणि त्या प्रश्नाला बांधकाम मंत्र्यांनी स्वतः उत्तर दिलं होतं की हा रस्ता आम्ही पावसापूर्वी सुरू करू म्हणून. परंतु दुर्दैवाने इथल्या ठेकेदारां आणि आमदारांच्या वादामुळे हा रस्ता पावसाळ्यापूर्वी सुरू होऊ शकला नाही, वस्तुस्थिती आहे. आणि नंतर सुद्धा पावसाळा सुरू झाल्यानंतर सुद्धा आता माहीत असाल आपण की हा रस्ता ठेकेदार घेताना त्याचा मेंटेनन्स ठेवला पाहिजे. हा न ठेवल्यामुळे या रस्त्याला छोटे छोटे खड्डे भरण्याचं काम, थुकपट्टी भरण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आणि लवकरात लवकर हा रस्ता व्हावा यासाठी आम्ही हे आंदोलन तीव्र करणार आहोत. साहेब, दुसरा एक असा आरोप होतो, ज्यावेळी तुम्ही ह्या आंदोलन जाहीर केलं त्याच्यानंतर विरोधकांकडून असं हे होतं की नाईक कंपनी जिने हे टेंडर मॅनेज करण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत, त्यांची सेटलमेंट या ठेकेदाराबरोबर सुरू आहे, असाही आरोप होतो. त्याबाबत काय? नाही, ते आरोप हे माझ्यावर सातत्याने होत असतात. परंतु या आरोपाला तुमचं सरकार आहे. आज माझ्या वेगवेगळ्या चौकशी सुरू आहेत, त्यातनं ही एक चौकशी सुरू करा आणि माझा जर या ठेकेदाराची दुराणी समज असला तर माझी भर रस्त्यात या ठिकाणी राजीनामा देण्यास तयार आहे. आणि आमदारांनी सुद्धा हा रस्ता गेल्या वर्षभरामध्ये आपण थांबवला नाही. आपण या रस्त्याला कशी जबाबदारी जर सांगितलं तर आम्ही कुठल्याही या ठिकाणी आमने-सामने येण्यास तयार आहोत. हे होते नाईक साहेब की नाईक साहेबांनी सांगितलं की विरोधकांचं आव्हान मी स्वीकारण्यास तयार आहे. जर माझा त्या ठेकेदाराशी कुठला संबंध असेल तर मी राजीनामा द्यायला तयार आहे, असं नाईक यांनी सांगितलेलं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.